तर मित्रांनो, आता आपण मेजरमेंट ऑफ पॉवर, ठीक आहे, तर आणि टू वॅट मीटर मेथड या दोन टॉपिक वरचे क्वेश्चन्स बघणार आहे. ठीक आहे, तर क्वेश्चन नंबर 1 इज ऑन युअर स्क्रीन. फॉर मेजरमेंट ऑफ पॉवर बाय टू वॅट मीटर मेथड, पॉवर फॅक्टर ऑफ लोड इज. ठीक आहे, आपण पॉवर मेजर करतोय बाय युझिंग टू वॅट मीटर मेथड. तर पॉवर फॅक्टर काय असतो लोडचा? ठीक आहे, तर आपल्याला पॉवर फॅक्टर म्हणजे एवढं तर आता आपल्याला माहिती आहे की पॉवर फॅक्टर म्हणजे हा काय असतो, कॉस फाय असतो. पॉवर फॅक्टर म्हणजे काय असतो, कॉस फाय असतो. नाव व्हॉट इज अ व्हॅल्यू ऑफ फाय? इथं इथं तुम्ही ऑप्शन्स बघा, कॉस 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 कॉस, म्हणजे कॉस तर आहे, फक्त आपल्याला फायची व्हॅल्यू आपल्याला माहित पाहिजे. ठीक आहे, तर जसं आपण बघितलं आपल्या लेक्चरमध्ये मग आपण एक बघितलं की टेन फाय हा फॉर्म्युला आपण बघितलेला. टेन फायचा फॉर्म्युला काय होता? टेन फाय इज इक्वल्स टू √3 W1 मायनस W2 डिवायडेड बाय W1 प्लस W2. ठीक आहे, देअर फोर आता फाय हा टेन जर मी या साईडला घेतला तर तो काय होणार, टेन इनवर्स √3 W1 मायनस W2 डिवायडेड बाय W1 प्लस W2. देअर फोर आन्सर इज ऑप्शन नंबर ए इज अ राईट आन्सर. इथं तुम्ही बघू शकता W1 मायनस W2. इथं आता एक सांगतो, हा क्वेश्चन सॉल्व्ह करताना ऑप्शन्स इलिमिनेट कसे करणार, तर आपल्याला हे माहिती की इथं √3 हा तर फॉर्म्युला आहे. ठीक आहे, तर आता हे दोन √3 वाले हे दोन कॅन्सल झाले. त्यानंतर एक महत्वाचं काय की निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह कोणतं, तर न्यूमरेटरची टर्म आहे ना तर ती दोन पॉवरचं वजाबाकी केली जाते W1 मायनस W2, आणि डिनॉमिनेटरला ऍडिशन केली जाते W1 प्लस W2. देअर फोर आन्सर इज ऑप्शन नंबर ए. ठीक आहे, आता अगेन यामध्ये आपल्याला अजून काय विचारतात की फाय काढा. काही काही देतात की फक्त इथं आता विचारलं की पॉवर फॅक्टर म्हणून कॉस फाय. काही काही फक्त विचारतात थिटा काढा. तर टेन इनवर्स मग हे आपल्याला सॉल्व्ह करावं लागतं. W1 म्हणजे वॅटमीटरच्या पहिल्या वॅटमीटरचे रिडिंग, W2 म्हणजे सेकंड वॅटमीटरचे रिडिंग. ठीक आहे, तर दोन्ही रिडिंगची वजाबाकी आणि डिवायडेड बाय दोन्ही रिडिंगची बेरीज, हा आहे पॉवर फॅक्टरचा फॉर्म्युला. हा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे बरं का. यावरचं न्यूमरिकल विचारलं जाऊ शकतं किंवा यावरचा हा थेरॉटिकल फॉर्म्युला विचारला जाऊ शकतो. आणि हा क्वेश्चन सुद्धा एका एक्झाम मध्ये विचारलेला आहे, DMRCच्या एक्झाम मध्ये सुद्धा विचारलेला हा क्वेश्चन आहे, त्यामुळे हा क्वेश्चन मी घेतला होता. ठीक आहे, तर हा होता क्वेश्चन नंबर 1. तर आता यामध्ये आणखीन काय येतं, टू वॅट मीटर मेथड आहे, म्हणजे किती वायर सिस्टीम असणार आहे, 3 वायर सिस्टीम असणार आहे. बरोबर, हा एक आहे पॉवर फॅक्टरचा हा एक क्वेश्चन आपण पाहिला.